मुंबई विभाग राष्ट्रीय सेवा योजना व शिक्षण उपसंचालक यांच्या वतीने राज्यस्तरीय राष्ट्रीय सेवा योजना आणि मुंबई विभागस्तरीय नेतृत्व गुण व व्यक्तिमत्व विकास शिबिर माणगाव तालुक्यातील कुरवडे वडघरमधील साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक येथे 10 ते 12 जानेवारी दरम्यान झालं. या निवासी शिबिराचं माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. दरम्यान या शिबिराला मार्गदर्शन करून सर्वतोपरी सहकार्य केल्याबद्दल मुंबई विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयामार्फत लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा शनिवारी सत्कार करण्यात आला. यावेळी मुंबई विभागीय समन्वयक विनोद गवारे, जिल्हा समन्वयक जेवी बोरगावे, डॉक्टर मीनाक्षी सामंत, जयश्री मॅडम, प्रज्ञा अंबाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.